Welcome to this class. So in this lecture, we'll see few next points of chapter gravitation. So the first point we'll be discussing is weightlessness. Okay, the name itself suggests weightless. So what is the meaning of weightlessness? So weightlessness is we don't feel any weight. We don't feel any weight. That is, it's not like की आपलं weight तिथं नाही आहे. म्हणजे weight is what? Weight is gravitational force. Weight is gravitational force. Weight is gravitational force exerted by the earth. सो वेटलेसनेस म्हणजे काय, तिथं वेट नाही आहे, म्हणजे असं आपण फील करतोय. दॅट इज नॉट द ऍक्च्युअल वेट, दिस इज ऍपरंट वेट. म्हणजे ही जी फिलिंग आहे वेट नसण्याची, ही जी फिलिंग आहे ती ट्रू नाही आहे. दॅट इज ऍपरंट फिलिंग दॅट वी आर नॉट फिलिंग एनी वेट. त्याचं मिनिंग असं लिटरली असं मिनिंग नाही आहे की तिथं ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज नॉट गेटिंग एक्झर्टेड. ओके, सो हे फक्त आपल्याला महत्वाचं आहे. सो दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट पॉइंट की तिथं ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज गेटिंग एक्झर्टेड बाय द अर्थ बट वी आर नॉट फिलिंग इट. मग असं रिझन, याचं रिझन काय आहे? तर याचं एकमेव रिझन काय आहे, ज्या ऑब्जेक्टवर इफ कंडिशन काय बघा वेटलेसनेससाठी, इफ द ऑब्जेक्ट इज ओनली अंडर द इन्फ्लुएन्स ऑफ Earth's gravitational force, ज्याला आपण दुसऱ्या लँग्वेज म्हणू शकतो की इट इज इन फ्री फॉल. फ्री फॉल ही काय, फ्री फॉल एक ऑब्जेक्टची मोशन आहे. द मोशन ऑफ ऑब्जेक्ट इन विच इट इज ओनली गेटिंग इन्फ्लुएन्स्ड बाय द अर्थ्स ग्रॅव्हिटेशनल फोर्स अँड नो मोर ॲडिशनल फोर्स इज गेटिंग ऍक्टेड ऑन ऑब्जेक्ट. दॅट मोशन ऑफ ऑब्जेक्ट इज कॉल्ड फ्री फॉल अँड इन सच केस वी डोंट फील एनी वेट. बरोबर, म्हणजे आता तुम्ही म्हणाल मग आता समजा आपण सपोज वी आर स्टँडिंग ऑन द ग्राउंड, सपोज दिस इज ग्राउंड आणि या ग्राउंडवर आपण स्टँडिंग आहे, वी आर स्टँडिंग ऑन दिस ग्राउंड. सो आता आपलं वेट आपण फील करतोय. व्हॉट इज द रिझन बिहाइंड इट? आता तुम्ही म्हणाल याच्यावर आपल्यावर ऍक्ट होणारा फोर्स जो आहे तो फक्त ग्रॅव्हिटेशनल फोर्सच आहे, तर नाही, ओनली ग्रॅव्हिटेशनल फोर्स नाही आहे. तर बघा ग्रॅव्हिटेशनल फोर्स काय करतोय, आपल्याला अर्थच्या सेंटरकडे ओढण्याचा प्रयत्न करतोय. दिस इज ग्रॅव्हिटेशनल फोर्स. बरोबर, ऍट द सेम टाइम हे जे ग्राउंड आहे ते काय करणार आहे, तुम्हाला तुमच्यावर तितक्याच मॅग्निट्यूडचा बट अपोजिट डायरेक्शन मध्ये एक रिॲक्शन फोर्स एक्झर्ट करणार आहे. दिस इज रिॲक्शन फोर्स. सो दिस इज अ पेअर ऑफ ऍक्शन अँड रिॲक्शन फोर्स. So the gravitational force is the action force exerted by Earth on an object, and at the same time, ground exerts a reactive force of same magnitude but in opposite direction on that object. आणि त्याच्यामुळेच आपण काय होऊ शकतो, या ग्राउंडवर स्टँड करू शकतो. अदरवाईज एक तर आपण डेप्थला गेलो असतो किंवा जर हा रिॲक्शन फोर्स जर ग्रेटर असतं तर आपण वरच्या डायरेक्शन मध्ये गेलो असतो. बट दॅट इज नॉट हॅपनिंग. सो दिस इज बेसिकली ग्रॅव्हिटेशनल फोर्स जो आहे दॅट कम्स इन पेअर इन द टाइप ऑफ ऍक्शन रिॲक्शन फोर्स. आणि हा रिॲक्शन फोर्स ग्राउंडमुळे मिळाल्यामुळेच आपण इव्हन जमिनीवर वॉक करू शकतो, रन करू शकतो किंवा आपण स्टँड करू शकतो. ओके, सो इट्स नॉट लाईक की फक्त आपल्यावर ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऍक्ट होतोय. जर आपल्याला या ग्राउंड कडून रिॲक्शन नाही मिळाली तर विल फील नो वेट. आपलं वेट नाही आहे असं आपल्याला फील होणार. आपण जे वेट फील करतो ते वेट फील करण्याचं एकमेव रिझन जे आहे ते रिॲक्शन फोर्स आपल्याला जो ग्राउंड कडून मिळालेला आहे, दॅट इज द ओनली रिझन फॉर विच वी फील द वेट. राईट, मग याचं एक्झाम्पल काय, फॉर एक्झाम्पल बघा, समजा फॉर एक्झाम्पल वी आर ट्रॅव्हलिंग इन एलिव्हेटर. समजा आता एलिव्हेटर मध्ये काय असतं, एलिव्हेटर मध्ये तुम्ही माहिती आहे आता लॉज ऑफ मोशन मध्ये आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. इफ इट इज मूव्हिंग अपवर्ड देन द नेट ग्रॅव्हिटेशनल ऍक्सलरेशन वुड बी g plus a, where a is acceleration of elevator, and suppose if it is going downward, then net acceleration is acceleration due to gravity minus acceleration of lift, right? So we have seen this before. But suppose in this particular case, suppose lift is traveling or elevator is traveling in downward direction, आणि या केस मध्ये जर लिफ्टचं किंवा एलिव्हेटरचं acceleration जे आहे, if it becomes equal to acceleration due to gravity, then
this G dash would become 0, and this G dash would become 0 means you will feel no weight. So this is like weightless condition. सो इट्स नॉट लाईक की तिथं ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऍक्ट होत नाहीये. तर तिथं काय होतंय, समजा हा ऑब्जेक्ट आहे, या ऑब्जेक्टवर ग्रॅव्हिटेशनल फोर्स म्हणजेच वेट ऑफ ऑब्जेक्ट mg ऍक्ट होत आहे. At the same time, elevator is also moving down with acceleration a, which is equal to gravity. So by Newton's laws of motion, या ऑब्जेक्टवर इलेव्हेटर डाऊनवर्ड डायरेक्शन मध्ये आहे, त्यामुळे त्याच्या अपोजिट डायरेक्शन मध्ये या ऑब्जेक्टवर फोर्स ऍक्ट होणार आहे, दॅट इज इक्वल टू मास इंटू ऍक्सेलरेशन. सो द नेट फोर्स acting in downward direction would be mg dash equals to mg minus ma. That's why we got this relation g dash equals to g minus a. And suppose this a anyway becomes equal to g, म्हणजे जर हे जे इलेव्हेटर आपण डाऊनवर्ड डायरेक्शन मध्ये मूव्ह करतोय, if it moves with acceleration equal to acceleration due to gravity, then object in that elevator will feel no weight. पण ऍक्च्युअली इनफॅक्ट प्रॅक्टिस मध्ये आपण एलिव्हेटर मधून खाली येत असताना त्याचं ऍक्सलरेशन जी इतकं नसतं, ते जी पेक्षा कमी असतं. बट बाय दॅट एक्सपिरियन्स ऑल्सो आपल्याला काय फील होतं की आपण थोडंसं वेट आहे ते लूज केलेलं आहे, आपण थोडंसं हलकं फील करतो. वाय? बिकॉज ऑफ दिस जी डॅश हॅज बिकम नाउ लेस दॅन जी. ओके, सो दिस इज कॉल्ड वेटलेस कंडिशन. आणखी एक फॉर एक्झाम्पल काय, सपोज इफ यू कन्सिडर सॅटेलाइट. सॅटेलाइट काय करतोय, सॅटेलाइट इज ऑर्बिटिंग अराउंड द अर्थ राईट. सपोज ही अर्थ आहे, या अर्थच्या अबाउट हा सॅटेलाइट आहे. हा सॅटेलाइट काय करतोय, समजा ऑर्बिट करतोय. आता या सॅटेलाइटवर ऍक्ट होणारा जो फोर्स आहे, दॅट इज ओनली ग्रॅव्हिटेशनल फोर्स, राईट. ग्रॅव्हिटेशनल फोर्स. त्यामुळं इथं काय होणार आहे, हा जो सॅटेलाइट आहे, या सॅटेलाइटची मोशन आपण फ्री फॉल कन्सिडर करू शकतो. We can consider this as a free fall. Why free fall? Because this satellite is getting acted upon by only gravitational force. That's why we can consider this motion as a free fall. Free fall म्हणजे आता तुम्हाला लक्षात आलं असेल की फ्री फॉल म्हणजे एका सर्टन हाईट वरूनच खाली ग्राउंड वर पडायला पाहिजे असं नेसेसरी नाही. नाव दिस सॅटेलाइट इज रिव्हॉल्विंग अराउंड द अर्थ इन सर्क्युलर ऑर्बिट, अँड नाव दिस मोशन ऑफ सॅटेलाइट इज कॅन बी कॉल्ड ॲज अ फ्री फॉल. त्यामुळे फ्री फॉल साठी वरून सर्टन हाईट वरूनच अर्थच्या सरफेसवर पडायला पाहिजे असं नेसेसरी नाही. फ्री फॉलची बेसिक डेफिनेशन जी आहे ती काय आहे, तर त्या ऑब्जेक्टवर फक्त ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऍक्ट व्हायला पाहिजे, नथिंग अपार्ट फ्रॉम दॅट. ओके, मग या सॅटेलाइट मधले जे ऑब्जेक्ट आहेत ते सुद्धा काय असणार आहेत, त्यांच्यावर सुद्धा फक्त ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऍक्ट होतोय. त्यामुळं आतमध्ये, सॅटेलाइटच्या आतमध्ये जो सॅटेलाइटचा सरफेस आहे, दॅट सॅटेलाइट इटसेल्फ इज इन फ्री फॉल. त्याच्या आतले ऑब्जेक्ट दोज आर ऑल्सो इन फ्री फॉल. त्यामुळं आतमध्ये फॉर एक्झाम्पल सपोज ऍस्ट्रोनॉट्स आहेत, सपोज सॅटेलाइट मध्ये नसतात, सपोज स्पेस व्हेकल आहे, स्पेस व्हेकल इज रिव्हॉल्विंग अराउंड अर्थ. तर स्पेस व्हेकल वर कुठला फोर्स आहे, फक्त ग्रॅव्हिटेशनल फोर्स, दॅट इज इन फ्री फॉल. त्याच्या आतमध्ये समजा ऍस्ट्रोनॉट्स आहेत, ऍस्ट्रोनॉट वर पण कोणता फोर्स आहे, ओनली ग्रॅव्हिटेशनल फोर्स, दोज आर ऑल्सो इन फ्री फॉल. त्यामुळं दोघांची मोशन जर रिलेटिव्ह मोशन कन्सिडर केली आपण, सो देर इज नो रिलेटिव्ह फोर्स. म्हणजे तिथं स्पेस व्हेकलचा जो सरफेस आहे आतमध्ये, त्या सरफेस कडून ऍस्ट्रॉनॉटला कुठलीही रिॲक्शन फोर्स मिळणार, कुठलीही रिॲक्शन किंवा कुठलाही रिॲक्शन फोर्स त्यांच्यावर ऍक्ट होणार नाही. आणि जर रिॲक्शन फोर्स ऍक्ट झाला नाही तर आपल्याला वेट फील होणार नाही. आपण ग्राउंडवर स्टँड केल्यानंतर आपल्याला वेट फील होतं बिकॉज ऑफ रिॲक्शन फोर्स एक्झर्टेड बाय ग्राउंड ऑन अस इन अपोजिट डायरेक्शन ऑन ऑफ सेम मॅग्निट्यूड. तसं दोन्ही पण ऍस्ट्रॉनॉट आणि स्पेस व्हेकल दोन्ही पण फ्री फॉल मध्ये असल्यामुळे दोघांवर पण सेम फोर्स सेम डायरेक्शन मध्ये ऍक्ट होत असल्यामुळे सरफेस कडून, स्पेस व्हेकलच्या सरफेस कडून ऍस्ट्रॉनॉटवर कुठल्याही प्रकारचा फोर्स, रिॲक्शन फोर्स एक्झर्ट केला जात नाही, आणि म्हणूनच आपल्याला कुठलंही वेट फील होत नाही. लक्षात. मग एक सिंपल एक्सपेरिमेंट आपण करू शकतो. आता आपण स्प्रिंग बॅलन्स बघितलेलं, तुम्हाला स्प्रिंग बॅलन्स माहिती आहे. स्प्रिंग बॅलन्स कशासाठी वापरतात, वेट मेजर करण्यासाठी वापरतात. तर समजा एक सिंपल एक्सपेरिमेंट केला. काय करायचं सिंपल एक्सपेरिमेंट, हे समजा स्प्रिंग बॅलन्स आहे. स्प्रिंग बॅलन्स म्हणजे काय असतो, एक फिक्स सपोर्ट असतो ज्याला अशी स्प्रिंग बांधलेली असते. आणि सपोज इफ यू आर अटॅचिंग एनी मास, सो एक्सटेन्शन ऑफ स्प्रिंग जे आहे, त्या एक्सटेन्शन वरून हा जो फोर्स आहे ऍक्ट होत असलेला, तो कॅल्क्युलेट केला जातो. कसं करायचं माहिती आहे आपल्याला, फोर्स ऑन स्प्रिंग एफ इक्वल्स टू के एक्स. इफ यू नो द एक्सटेन्शन, इफ यू कॅन मेजर द एक्सटेन्शन, अँड इफ यू नो द स्प्रिंग कॉन्स्टंट, देन यू कॅन कॅल्क्युलेट द फोर्स. मग काय करायचं, समजा ही लिफ्ट आहे, अशी समजा ही लिफ्ट आहे.
याच्यामध्ये हा जो सिलिंग आहे, लिफ्टचं सिलिंग आहे, लेट्स कॉल दिस इज अ फिक्स सपोर्ट. याला समजा आपण स्प्रिंग मास जोडलेला आहे आणि इथे एक मास जोडलेला आहे, किंवा तुम्हीच त्याला धरून असं उभे आहात, लोंबकळताय तुम्ही याला धरून, मास एम. And now suppose this lift is moving downward with certain acceleration. Now याच्यामध्ये तुम्हाला स्प्रिंग बॅलन्स मध्ये जो फोर्स आहे तो तुम्हाला मास, तुमचं मास इंटू जी मायनस ए इतका दिसेल. स्प्रिंग बॅलन्स मध्ये म्हणजे हाच एक्सपेरिमेंट जर तुम्ही समजा ग्राउंडवर म्हणजे एक फिक्स सपोर्ट घेतलात, दॅट सपोर्ट इट सेल्फ इज नॉट मुव्हिंग एनिवेअर, आणि समजा अशी स्प्रिंग आहे आणि त्याला जर तुम्ही असं मास जोडलात तर याचा फोर्स जो दाखवेल स्प्रिंग मध्ये दॅट इज इक्वल टू एम जी. कारण आता ही सिस्टीम कुठे मूव्ह होत नाही, पण हीच सिस्टीम मी एलिव्हेटर मध्ये जोडल्यानंतर नाव एलिव्हेटर इज मुव्हिंग डाऊन विथ ऍक्सेलरेशन ए, तर त्यावेळेस मला जो फोर्स दिसेल स्प्रिंग बॅलन्सने मेजर केलेला, दॅट वुड बी m into bracket g minus a. Suppose if it is going upward, then g plus a. Now suppose if it is going downward with acceleration equal to acceleration due to gravity, it will show no extension. नो एक्सटेन्शन म्हणजे काय, जर ए डाऊनवर्ड जे आहे दॅट इज इक्वल टू जी असेल, तर स्प्रिंग बॅलन्स मधला जो फोर्स आहे तो काय होणार, मास काही पण असू द्या, जी मायनस ए ची व्हॅल्यू पण जीच आहे, सो दॅट इज इक्वल टू झिरो. फोर्स झिरो आहे म्हणजेच काय, थोडक्यात नो फोर्स इज गेटिंग एक्झर्टेड ऑन दॅट स्प्रिंग. सो जर फोर्स एक्झर्ट होत नसेल तर त्या स्प्रिंगचं एक्सटेन्शनच होणार नाही, म्हणजे ती स्प्रिंग कुठेही एक्सटेंड होणार नाही. सो दॅट basically what is important here, spring balance shows you the experiment for weightlessness. Okay, so this spring balance will show you zero reading whenever it is falling freely. So this is all about weightlessness. Okay, so वेटलेसनेस मध्ये हेच महत्वाचं लक्षात ठेवायचं आहे की तिथे ऍक्च्युली ग्रॅव्हिटेशनल फोर्स झिरो होत नाही. तिथे ऍक्च्युली काय होत असतं की जो रिॲक्शन फोर्स आहे तो झिरो होतो, आणि त्या रिॲक्शन फोर्स झिरो झाल्यामुळे आपल्याला वेट फील होत नाही. दॅट्स वाय वी कॉल दिस ॲज वेटलेस कंडिशन. ओके, सो नेक्स्ट मूव्हिंग अहेड, नेक्स्ट फ्यू पॉइंट्स टू बी डिस्कस्ड हिअर, जे आपण ऑलरेडी बघितलेले आहेत पण ऍज अ पार्ट ऑफ सिनॉप्सिस म्हणून आपण स्टडी करतोय, की आपण बाइंडिंग एनर्जीचा फॉर्म्युला बघितलेला आहे. बाइंडिंग एनर्जी इज इक्वल टू व्हॉट, निगेटिव्ह ऑफ टोटल एनर्जी, and total energy is what, this negative sign. Total energy is kinetic energy plus potential energy. कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जी आपण ऑलरेडी बघितलेली आहे, बरोबर. कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला काय, कायनेटिक एनर्जी इक्वल्स टू हाफ एम व्ही स्क्वेअर इक्वल्स टू हाफ एम व्ही इज नथिंग बट जी एम अपॉन आर स्क्वेअर रूट मल्टिप्लाइड बाय 2, त्याचा स्क्वेअर केल्यानंतर म्हणजे हे काय होणार आहे, जी एम स्मॉल एम डिवाइडेड बाय 2r, जी एम एम अपॉन 2r. नाव पोटेन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला, मायनस जी एम एम अपॉन आर, बरोबर. दॅट्स वाय वी गेट दिस टोटल एनर्जी इक्वल्स टू जी एम एम अपॉन 2r minus gmm upon r. So you get minus gmm upon 2r, minus gmm upon 2r. Therefore बाइंडिंग एनर्जीचा फॉर्म्युला काय होणार आहे, बाइंडिंग एनर्जी इज पॉझिटिव्ह, टोटल एनर्जी इज निगेटिव्ह, सो निगेटिव्ह ऑफ दिस इज व्हॉट, gmm upon 2r. and this is all valid for r greater than or equal to capital R, म्हणजे we are above the earth surface. ओके, हे वी हॅव ऑलरेडी सीन. नाउ सपोज एस्केप वेलोसिटी पण आपण बघितलेली आहे. एस्केप वेलोसिटीचा फॉर्म्युला काय आहे, एस्केप वेलोसिटी फ्रॉम द अर्थ सरफेस इज गिवन बाय 2gm अपॉन कॅपिटल आर ब्रॅकेट रेस्ट व्हॉट हाफ. सो याचं आणि जर सॅटेलाइटची वेलोसिटी जी आहे याचं जर तुम्ही कंपॅरिझन केलात तर याचं कंपॅरिझन काय असतं बघा, √2 टाइम्स VC. So or VO you can call this. So where VO is velocity of satellite or any object at that orbit किंवा in that orbit, त्या ऑर्बिट मध्ये. आणि हे VO म्हणजेच काय, हे जे रिलेशन आहे ऍट आपण H इक्वल्स टू 0 म्हणजे R इक्वल्स टू कॅपिटल आर, कारण R इक्वल्स टू फॉर्म्युला काय आपला R प्लस H. R जे डिस्टन्स आहे, वी आर अबव द अर्थ सरफेस, and H height is measured from the earth surface. That's why R equals to R plus H at height equal to 0 म्हणजे अर्थ सरफेस वर जर आपण वेलॉसिटीज कंपेअर केल्या तर एस्केप वेलॉसिटी इज √2 टाइम्स ऑर्बिट वेलॉसिटी, राईट.
त्याच्यानंतर आपण ही जी एस्केप वेलॉसिटी आहे, म्हणजे बघा ही एस्केप वेलॉसिटी आपण व्ही एस्केप स्क्वेअर आपण ऑलरेडी बघितलेला आहे, जी एम अपॉन 2 GM अपॉन आर, राईट आर. मग आपण ही जी आहे ही आपण डेन्सिटीच्या फॉर्म मध्ये आपण एक्सप्रेस करू शकतो. तर डेन्सिटीच्या फॉर्म मध्ये कसं करायचं बघा, 2G कॉन्स्टंट आहे, रेडियस आर आहे तेच ठेवायचे. हे जे मास आहे, मास इज इक्वल टू व्हॉट, डेन्सिटी टाइम्स व्हॉल्यूम, व्हॉल्यूम ऑफ अर्थ 4/3 पाय इंटू आर क्यूब. सगळे कॉन्स्टंट गोळा करा, सगळे काय काय येणार बघा, 8πg, 8G पाय, पायची ल्या जी पाय डिवायडेड बाय 3 आर इंटू आर, रो आर स्क्वेअर. म्हणजेच काय म्हणू शकतो आपण, इथं फॉर्म्युला झालेला आहे आपला व्ही एस्केपचा स्क्वेअर इक्वल्स टू 8πg डिवायडेड बाय 3 रो आर स्क्वेअर. याच्यावरून इम्पॉर्टंट तुम्हाला काय मिळेल बघा, व्ही एस्केप 8 कॉन्स्टंट, पाय कॉन्स्टंट, जी कॉन्स्टंट, 3 कॉन्स्टंट, प्रोपोर्शनल टू, आता हे व्ही स्क्वेअर आहे त्यामुळे इकडे स्क्वेअर रूट घ्यावा लागेल, प्रोपोर्शनल टू स्क्वेअर रूट ऑफ आर, स्क्वेअर रूट ऑफ रो, अँड व्ही एस्केप प्रोपोर्शनल टू आर स्क्वेअरचं स्क्वेअर रूट काय येणार आहे, आर. आता हे आर म्हणजे ऍक्च्युली आर हे रेडियस ऑफ अर्थ आहे, पण इन जनरल जर आपण स्मॉल आर जर कन्सिडर केलं तर प्रोपोर्शनल टू व्हॉट, स्मॉल आर येणार आहे. लक्षात, त्यामुळे हे रिलेशन कन्सिडर करायचं नाही, कारण धिस वी हॅव सीन फ्रॉम अर्थ सरफेस. धिस relation, this escape velocity is from when an object is projected from the earth surface. मग हे आपण कंपॅरिझन साठी फक्त स्टडी काय केलं की how this escape velocity depends on the density of that planet. So this rho is not the density of object, कारण इथं मास कोणाचा m, m is a mass of planet, प्लॅनेटची डेन्सिटी आहे. म्हणजे तुम्ही हे जे रिलेशन आहे हे कशासाठी कम्पेअर करू शकता, व्ही एस्केप फ्रॉम प्लॅनेट 1 divided by v escape from planet 2 equals to square root मध्ये directly proportional density of planet 1 divided by density of planet 2 divided by density of planet 2. So for this it is important. Okay, मग आता हे सगळं सांगण्याचा उद्देश काय आहे, हे रिलेशन अतिशय इम्पॉर्टंट आहे बघा. हे सांगण्याचा उद्देश काय, याच्यावरून काय कळालं, सपोज इफ डेन्सिटी इज मोर देन एस्केप वेलॉसिटी इज मोर, if density is more then escape velocity is more. Now suppose if density is greater at such extent such that this escape velocity becomes greater than or equal to speed of light. Speed of light आपल्याला माहिती आहे बरोबर, नथिंग कॅन ट्रॅव्हल फास्टर देन स्पीड ऑफ लाईट, फास्टर देन लाईट म्हणजेच काय, नथिंग कॅन बी ऍट हायर स्पीड देन स्पीड ऑफ लाईट, बरोबर. मग समजा डेन्सिटी इज ग्रेटर, समजा डेन्सिटी वाढत गेली एखाद्या प्लॅनेट, समजा आपण प्लॅनेटचं कंपॅरिझन करतोय, जितकी डेन्सिटी जास्त तितकी एस्केप वेलॉसिटी काय असणार आहे, जास्त असणार आहे. मग समजा असं आपण डेन्सिटी जास्त असणार असं कन्सिडर करत करत गेलो आणि समजा आपल्याला असं काहीतरी मिळालं की ज्याच्यासाठी आपल्याला जी एस्केप वेलॉसिटी मिळालेली आहे, नाव दॅट एस्केप वेलॉसिटी हॅज बिकम ग्रेटर दॅन स्पीड ऑफ लाईट. याचा अर्थ काय होतो, याचं फिजिकल मिनिंग काय होतं की एस्केप वेलॉसिटी स्पीड ऑफ लाईट पेक्षा पण जास्त आहे. मग स्पीड ऑफ लाईट पेक्षा जास्त काहीच ट्रॅव्हल करू शकत नाही, म्हणजे एस्केप काहीच होऊ शकणार आहे. याचं मिनिंग काय, नथिंग कॅन एस्केप नाव, नथिंग कॅन एस्केप नाव. कारण का, एस्केप होण्यासाठी त्या ऑब्जेक्टची वेलॉसिटी एस्केप वेलॉसिटी किंवा त्याच्यापेक्षा जास्त पाहिजे, पण आता एस्केप वेलॉसिटी इटसेल्फ हॅज बिकम ग्रेटर दॅन स्पीड ऑफ लाईट विच इज नॉट पॉसिबल बाय ऑब्जेक्ट, सो नथिंग कॅन एस्केप नाव. आणि यालाच म्हणायचं ब्लॅक होल. म्हणजे हा जो फिजिक्स मधला कॉन्सेप्ट जो आहे ब्लॅक होल, ब्लॅक होल म्हणजेच काय, त्याची डेन्सिटी ही प्रचंड जास्त आहे, कारण डेन्सिटी जास्त असल्याशिवाय एस्केप वेलॉसिटी जास्त नसणार आहे, बरोबर. त्याची डेन्सिटी प्रचंड जास्त आहे, इतकी जास्त आहे की तिथली एस्केप वेलॉसिटी जी आहे ती इव्हन स्पीड ऑफ लाईट पेक्षा पण जास्त आहे, म्हणजे तिथून काहीही एस्केप होऊ शकत नाही. म्हणजे सपोज ब्लॅक होल काय, ब्लॅक होल इज हाय एनर्जी पॉइंट आहे तो, की जिथं डेन्सिटी अतिशय जास्त आहे आणि तिथनं डेन्सिटी जास्त असल्यामुळं एस्केप वेलॉसिटी जास्त आहे आणि ती स्पीड ऑफ लाईट पेक्षा पण जास्त आहे, त्यामुळे तिथनं काहीही एस्केप होऊ शकत नाही, म्हणजे नथिंग कॅन कम आउट ऑफ अ ब्लॅक होल. या कॉन्सेप्टला म्हणायचं ब्लॅक होल. म्हणजे ब्लॅक होलसाठी कंडिशन काय मिळाली बघा तुम्हाला, जी एस्केप वेलॉसिटी आहे दॅट मस्ट बी ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू स्पीड ऑफ लाईट, दॅट मस्ट बी ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू स्पीड ऑफ लाईट. जर ही कंडिशन सॅटिस्फाय होत असेल तर दॅट यू कॅन कॉल इट एज अ ब्लॅक होल बिकॉज नथिंग कॅन एस्केप आउट ऑफ इट.
समजलं ब्लॅक होलचा कन्सेप्ट म्हणजे हा प्रायमरी कन्सेप्ट आहे. हा खूप ब्लॅक होल मध्ये काय आपल्याला डिटेलमध्ये बघायचं नाही आहे की नेमकं ब्लॅक होल म्हणजे काय आणि सगळं. ओके, सो दिस इज व्हेरी प्रायमरी कॉन्सेप्ट की ब्लॅक होल म्हणजे नेमकं काय. की ब्लॅक होल म्हणजे काय की डेन्सिटी प्रचंड जास्त आहे, एस्केप व्हेलॉसिटी इज ग्रेटर दॅन स्पीड ऑफ लाईट, दॅट्स वाय नथिंग कॅन एस्केप आउट ऑफ ब्लॅक होल, आणि त्याला आपण नाव दिलेलं ब्लॅक होल. सो ही कंडिशन तेवढी महत्वाची आहे, ती तेवढी व्यवस्थित नोट डाऊन करा. ओके, सो नेक्स्ट point we'll discuss is gravitational potential. Gravitational potential energy is different thing and gravitational potential is different thing. Okay, so gravitational potential म्हणजे काय बघा, it is the work done, it is the work done for bringing a unit point mass from infinity to the given point, to the given point. म्हणजेच काय बघा, समजा युनिट मास आहे, युनिट पॉइंट मास म्हणजेच काय, पॉइंट मास आहे ज्याचं मास किती आहे, 1 युनिट आहे, ज्याचं मास किती आहे, 1 युनिट. मग ऍट इन्फायनाइट आता आपल्याला वर्क डन करायचं आहे, बरोबर. आता याला समजा इथून दिस इज ऍट इन्फायनाइट, दिस इज ऍट इन्फायनाइट, आणि समजा दिस इज सम आर ऍट सम डिस्टन्स आर. इथून ते इथं आणायचं आपल्याला, बरोबर. इथून ते इथं आणत असताना काय करायला लागणार आपल्याला, वर्क डन अगेन्स्ट काय करायला लागणार आहे, ग्रॅव्हिटेशनल फोर्स विच इज एक्झर्टेड बाय अर्थ, बरोबर. मग आपण वर्क डन कसं काढतो, वर्क डन इज नथिंग बट व्हॉट, because this is conservative force, so work done is nothing but change in potential energy, delta potential energy. Final potential energy is what, at this point final potential energy, कारण आपल्याला स्टार्टिंग इथं आहे, this is starting from infinity to this particular point, end point ला. So this is minus g capital M small m object of earth divided by r distance minus bracket मध्ये minus g capital M small m divided by at infinite. So this is actually what, this is 0. So this work done, gravitational potential चा फॉर्म्युला काय झाला बघा, ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल हे एम तुम्ही काय घेतलेलं आहे, युनिट मास 1 घेतलेला आहे. सो दिस हॅज बिकम नाउ मायनस जीएम अपॉन आर. कधी आता ह्याच्यामध्ये सुद्धा कंडिशन वेगवेगळ्या आहे. जर दिस आर पॉइंट जो आहे, दिस आर इज लाईंग आउटसाइड ऑफ द अर्थ सरफेस, म्हणजे आर इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू आर. अर्थच्या इनसाइड मध्ये किंवा सॉलिड ऑब्जेक्टच्या इनसाइड मध्ये आपल्याला जायचं नाहीये. ओके, so this is equivalent to gravitational potential. It is denoted by, let's denote this by V. So this gravitational potential is equivalent to work per unit mass, work done per unit mass. Okay, so as we have considered, समजा एक पॉइंट मास असेल, मग आता आपण डिफरंट कंडिशन्स बघणार आहे. पॉइंट मास साठी काय आहे, युनिफॉर्म सॉलिड स्पियर साठी काय आहे, स्पेरिकल शेल साठी काय आहे, and so on. Okay, so first thing is very important, but basic आहे खूप, की फर्स्ट जो आहे, फर्स्ट केस फॉर युनिट मास, समजा युनिट मास किंवा युनिट पेक्षा पॉइंट मास हे महत्वाचं आहे. पॉइंट मास, युनिट नाही, पॉइंट मास. समजा मास आहे, मग एखादं मास आहे, हा जो ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल कॉन्सेप्ट आहे, दिस इज एक्झॅक्टली इट हॅज एक्झॅक्टली अनालॉजिकल विथ इलेक्ट्रोस्टॅटिक पार्ट. म्हणजे इलेक्ट्रिक चार्ज असतो, इलेक्ट्रिक चार्ज जो असतो त्याच्या अराउंड त्याचं इलेक्ट्रिक पोटेन्शियल डेव्हलप झालेलं असतं, राईट. सो एक्झॅक्टली सिमिलर फॅशन मध्ये म्हणजे बघा 3 गोष्टी आहेत, एक मास आहे, एक इलेक्ट्रिक चार्ज आहे, आणि मॅग्नेटचा पोल आहे, बरोबर. ऑल 3 आर इक्वलंट. इकडे ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे, तिकडे इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स आहे, तिकडे मॅग्नेटिक फोर्स आहे, राईट. प्रत्येकामध्ये मासचं पोटेन्शियल असणार आहे, ज्याला आपण ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल म्हणणार आहे, तिकडे मॅग्नेटिक पोटेन्शियल असणार आहे, आणखी जे असणार आहे ती कुठला असणार आहे बघा, इलेक्ट्रोस्टॅटिक पोटेन्शियल असणार आहे.